या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। मंत्री केसरकरांना वैभव नाईकांचा टोला। उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याची केसरकरांना भीती, रुपेश रावळांचा टोला। आणि देवगड हापूसच्या पेट्या निघाल्या मुंबईला। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। भगवती देवीचा वार्षिक यात्रोत्सव भाविकांच्या गर्दीत मोठ्या उत्साहात पार पडला। हा जत्रोत्सव पौष पौर्णिमेपासून चालू होतो आणि 5 दिवस चालतो। यावेळी देवीच्या गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता येते, तर इतर दिवशी फक्त पुजारीच गाभाऱ्यात जाऊ शकतात। देवगड मुणगे येथील श्रीदेवी भगवतीचा वार्षिक जत्रोत्सव 25 जानेवारीपासून 29 जानेवारी 2024 पर्यंत या कालावधीत पार पडला। दूरवरच्या गावातील भाविक देवीच्या दर्शनासाठी, नवस करण्यासाठी आणि फेडण्यासाठी ओटी भरण्यासाठी आले होते। यावेळी मंदिर परिसरात देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती। भाविकांच्या लांबच लांब रांगा दर्शनासाठी लागलेल्या दिसून येत आहेत। वार्षिक यात्रोत्सवात देवीची पूजा अर्चा, दर्शन, ओट्या भरणे, नवस बोलणे आणि फेडणे, सायंकाळी गोंधळी गायन, संगीत, भजने, प्रवचन आणि पुराण वाचन, देवीची आरती, पालखी मिरवणूक आणि कीर्तन असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले यात्रेच्या शेवटच्या रात्री ललितांच्या कार्यक्रमानं या शानदार सोहळ्याची सांगता झाली। मुंबईकर बाहेर वाशिणी बहुसंख्येने उपस्थित राहून देवीचे आशीर्वाद घेतले। यावेळी गावात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं। मंदिर परिसर अतिशय सुंदर अशा विद्युत रोषणाईने सजवला गेला। दूरवरच्या भाविकांची मंदिराच्या शेजारीच असलेल्या भक्तनिवासात राहण्याची सोय केली होती। देवीचा टाळक स्वारीचा सोहळा सुद्धा यावेळी अविस्मरणीय होता। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। सुखाई आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौका, वचरण, नस्य, शिरोधारा,
अत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा. केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखाई आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या. कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं. स्थळ: डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD पंचकर्म स्पेशालिस्ट. डॉक्टर प्राजक्त घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर 8275 39 24 30. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून 4 फेब्रुवारीला दुपारी 12 नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे कुडाळमध्ये दाखल होणार आहे. यावेळी त्यांचं बाईक रॅलीच्या माध्यमातून जंगी स्वागत केलं जाणार आहे. तसंच यावेळी ते कुडाळवासियांशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेदरम्यान जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी कुडाळ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालयात दिली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा संवाद यात्रा दौरा 4 फेब्रुवारी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये दौरा होत आहे. या दौऱ्यानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये जल्लोषी स्वागत शिवसैनिक, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रेमी हे जल्लोषात स्वागत करणार आहेत आणि स्वागताची तयारी तिन्ही मतदारसंघामध्ये जय्यात सुरू आहे. त्यामुळे सर्व शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांमध्ये एक प्रकारे बळ निर्माण झालेलं आहे की उद्धव ठाकरे बरेच दिवसांनी या जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि आल्यामुळे लवकरच या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या मतदारसंघाची खासदारची निवडणूक हो घातलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यात उत्साह वाढलेला आहे आणि मला निश्चित खात्री आहे की या मतदारसंघाचे खासदार विनायक राऊत यांना चांगल्या प्रकारे या मतदारसंघात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये पाठिंबा मिळत आहे आणि त्यानिमित्ताने हा दौरा आयोजित केलेला आहे. आणि त्यानिमित्त कुडाळमध्ये त्यांचं दुपारी 1 वाजता आगमन होणार आहे. प्रथम त्यांचं सावंतवाडी शहरात गांधी चौकात संवाद कार्यकर्त्यांशी आणि जनतेशी ते साधणार आहेत 11:15 वाजता. त्यानंतर 1 वाजता कुडाळमध्ये आणि 1 वाजता कुडाळमध्ये झाल्यानंतर ते मालवण येथे किल्ल्यावरती रवाना होणार आहेत आणि पुढील कार्यक्रम हा मालवणमध्ये आहे आणि मालवणनंतर अंगणेवाडी आणि अंगणेवाडीनंतर कणकवली असा त्यांचा 4 तारीखचा दौरा हा सिंधुदुर्गामध्ये आहे. आणि त्यानिमित्त जय्यत तयारी सर्व कार्यकर्त्यांनी शिवसैनिकांनी तयारी केलेली आहे आणि उद्धवसाहेब ठाकरे या निमित्त सर्व जनतेशी संवाद साधणार आहे. निश्चितच कारण 1 महिन्यावरती जवळजवळ आपली खासदारकीची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि हा दौरा म्हणजे प्रचारच म्हटलं तरी निश्चित खरं आहे. विनायक राऊत साहेब या मतदारसंघाचे खासदारकीचे नाव निश्चित झालेलं आहे. मुळात केसरकर जो मतदारसंघ आहे सावंतवाडी मतदारसंघामध्ये केसरकर गेली 15 वर्ष त्या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे. गेले 10 वर्ष 7.5 वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी त्या मतदारसंघात काम केलं. ठाकरे मुख्यमंत्री असताना ते हॉस्पिटल साठी पैसे जे आले त्याचे भूमिपूजन सुद्धा
सावंतवाडीमध्ये झालेला होता. ते मल्टीपीस हॉस्पिटलमध्ये वेतियामध्ये जागा देत होते, पण दीपक केसरकर यांचे हट्टापायी ते वेतिया येथील हॉस्पिटल ते रद्द झालं आणि ते तसंच पडून राहिलं. त्यानंतर दीपक केसरकरांनी स्वतः आपण म्हटलेलं होतं मी चष्म्याचा कारखाना आणेन. तो कारखाना काय 5 वर्षात ते आणू शकले नाहीत. आणि सिंधुरत्न योजना जी मुळात आहे ही मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि महाविकास आघाडीची संकल्पना आहे. त्यावेळेस निधी येऊन पडलेला होता. आता ते सांगतात काय उद्धव ठाकरे साहेबांनी दिले नाही. उद्धव साहेब ठाकरेंनी काय दिलं ही त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला माहिती आहे. कारण ह्या जिल्ह्यामध्ये मेडिकल जे कॉलेज आलं हे कोणामुळे आलं, कोणी आणलं, या जनतेला सिंधुदुर्गाच्या ज्ञात आहे. एवढ्या वर्ष विमानतळ उद्घाटन होत नव्हती, ती सुद्धा कोणाच्या कारकिर्दीत उद्घाटन झालं आहे हे सुद्धा जनतेला ज्ञात आहे. त्यामुळे आता केसरकर जे बोलत आहेत खोटं बोलत आहेत, मग रेटून बोलत आहेत, पण त्यावेळी काय सांगत होते आणि आता काय बोलत आहेत. सावंतवाडी मतदारसंघातील जनता सुज्ञ आहे. ते उद्याच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या काय आहे ते दाखवून देतील. मुळात शिंदे गट या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठे आहे हे आपल्याला ज्ञात आहे. आजपर्यंत या शिंदे गटाची मोठी जाहीर सभा सिंधुदुर्गात का होऊ शकली नाही ह्याचं पण आत्मपरीक्षण शिंदे गटाने करावं. कुठेतरी धनशक्तीची लालच दाखवावी. तुमचं हे काम करतं, हे विकास काम करतं, आमच्या पक्षात प्रवेश करा, अशा प्रकारची जनतेत जाऊन दिशाभूल करण्याचं काम करतायत. पण अजूनपर्यंत त्याला तसं ग्रामीण भागामध्ये सहकार्य मिळत नाही. कारण या जिल्ह्यामध्ये खासदार विनायक राऊत साहेब आणि आमदार वैभव नाईक यांच्यासारखे खासदार आणि आमदार असल्यामुळे सर्वसामान्याचा आमदार म्हणजे वैभव नाईक समजला जातो. सर्वसामान्यांना वेळप्रसंगाला मदत करणारा म्हणजे खासदार विनायक राऊतचा समजला जातो, वैभव नाईक समजला जातो. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये किती जरी प्रयत्न केले तरी कोकणी माणसाचं जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर असणारं प्रेम आणि अनेक मुंबईकर शिवसैनिक असंख्य कोकणी घडवण्याचं काम शिवसेनेने केल्यामुळे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरेवरती असणारं शिवसेना बाळासाहेब ठाकरेवर असलेलं प्रेम कदापि कमी होणार नाही. हे उद्याच्या निवडणुकीमध्ये निश्चित तुम्हाला कळेल. उद्धव साहेब 4 फेब्रुवारीला 12:30 ते 1 पर्यंत RSN या ठिकाणी सावंतवाडीहून येणार आहेत आणि ते आल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातून 1200 साधारण 1200च्या आसपास मोटरसायकलची रॅली जिजामाता चौकापर्यंत झाल्या. त्याचप्रमाणे संपूर्ण तालुक्यातून महिला 4 व्हीलरच्या माध्यमातून महिला या ठिकाणी येणार आहेत आणि उद्धव साहेबांचं या ठिकाणी स्वागत होणार आहे. आणि हे स्वागत झाल्यानंतर उद्धव साहेबांच्या हस्ते आमदार वैभव नाईक यांच्या आमदार निधीतून ज्या दिव्यांगांसाठी जे बाईक दिलेले आहेत त्याचं या ठिकाणी लोकार्पण उद्धव साहेबांच्या हस्ते होणार आहे. आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर उद्धव साहेब मालवणकडे जाणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. आपलं अपयश बाहेर पडेल म्हणून शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर घाबरले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याची भीती त्यांना वाटते. ज्या उद्धव ठाकरेंनी यांना मंत्रिपद दिलं त्या उद्धव ठाकरे यांच्यावर बोलण्याची केसरकरांची पात्रता नाही, अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी केली आहे. महत्वाची गोष्ट केसरकरांच्या माझ्याकडे कात्रण आहे. 2.5 वर्षामध्ये जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना केसरकरांनी सांगितलं की राऊत साहेबांनी सांगितल्यावर उद्धव साहेबांनी ह्या सिंधुदुर्गासाठी वैभव नाईक असतील त्यांनी सांगितल्यावर ह्या सिंधुदुर्गाच्या विकासासाठी
जे जे प्रश्न म्हणजे ज्या ज्या मीटिंग घेतल्या त्यावेळी केसरकरांनी सांगितलं उद्धव साहेबांसारखं नेतृत्व नाही, उद्धव साहेब देव माणूस आहे. ही त्यांची वाक्य आहे ना केसरकरांची. आणि ह्याच्या तुम्ही साक्षीदार असालच, पण ते ह्याचे पुरावे लागतात. आदित्य साहेबांसारखं युवा नेतृत्व नाही, महाराष्ट्रातलं भविष्यातलं मुख्यमंत्री त्यांनी भूषवावं असं विधान कोणाचं असेल तर ते केसरकरांचं आहे. आणि ते केसरकर आज बोलावं त्यांच्यावरती एक लक्षात घ्या. मी म्हणून म्हटलं केसरकर बिथरलेले आहेत, वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि त्यांना कळलेलं आहे जनता त्यांच्यासोबत नाही. सावंतवाडीतली तर जनता आज 15 वर्ष त्यांचा अनुभव घेते. 15 वर्षात केसरकरांनी बोललेला शब्द कुठचाही खरा केलेला नाही. त्यामुळे त्यांच्यावर आता जनतेचा विश्वास राहिलेला नाही. आणि जनता हे हेरून आहे, जनता बघते की कधी एकदा निवडणुका लागतायत, केसरकर कधी फॉर्म भरतायत. आणि त्यामुळे जो निर्णय जनतेला घ्यायचा आहे तो जनता आम्हाला सांगते आणि तो जनता नेहमी करेल हा विश्वास आम्हाला जनतेबद्दल आहे. एक पदाधिकाऱ्यांमध्ये असेल, शिवसैनिकांमध्ये असेल आणि सर्वसामान्य जनतेमध्ये असेल एक उत्साह आहे, एक जोश आहे. सर्वसामान्य जनता असेल ही साहेबांना भेटण्यासाठी, साहेबांना बघण्यासाठी खूप इच्छुक आहे. तर आमचे पदाधिकारी सुद्धा साहेब पहिल्यांदा जनसंवाद यात्रा काढतायत आणि त्याची सुरुवात सावंतवाडी तालुक्यात येते. त्याच्यामुळे सावंतवाडी तालुक्यातला पदाधिकारी सुद्धा साहेबांशी संवाद साधायला, भेटायला इच्छुक आहे. आणि त्यामुळे हा दौरा एका जोरदारपणे, एका उत्साहामध्ये आम्ही पार पाडणार हे नक्की. आता काही जणांना ह्या दौऱ्याची भीती वाटत असेल, ते का घाबरतात त्याला माहिती नाही आम्हाला. हा दौरा खऱ्या अर्थानं कोकणाच्या विकासासाठी असतो. कारण ज्या ज्यावेळी उद्धव साहेब असतील, आदित्य साहेब असतील किंवा पूर्वी बाळासाहेब सुद्धा असतील, जेव्हा आले तेव्हा कोकणच्या हिताचं काहीतरी देऊन गेले. या सिंधुदुर्गाच्या विकासासाठी देऊन गेले, विकासावर बोलून गेले, ह्या जनतेच्या हिताचे प्रश्न मांडत गेले. मग काही जणांना शिवसेनेत आल्यानंतर, म्हणजे दीपक केसरकर, सरळ सांगतो, दीपक केसरकर 2014 मध्ये शिवसेनेत आले. आल्यानंतर मंत्रिपद दिलं, 5 वर्ष मंत्रिपदात काही करू शकले नाही. आणि आता मात्र उद्धव साहेब, म्हणजे मागे आदित्य साहेब आले त्यावेळी सुद्धा तसंच, आदित्य साहेब काहीतरी बोलले तर मी त्यांच्या मतदारसंघात जाऊन बोलेन. आता काल त्यांची प्रेस आहे, कुठंतरी वाचण्यात आलं माझ्या की जर उद्धव साहेब काहीतरी बोलले तर मी त्यांच्या मुंबईत जाऊन बोलेन. तुम्हाला भीती का वाटते? हो, ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला मंत्रिपद दिलं, अन्यथा तुमच्या नशिबात नव्हतं मंत्रिपद. ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला मंत्रिपद दिलं, विकास करायला संधी दिली या सिंधुदुर्गाचा, तुम्ही करू शकलात नाही. आणि उलट तुम्ही आज उद्धव साहेबांवर बोलता. तुमची तर मुळात पात्रता नाही की उद्धव साहेबांसारख्या नेतृत्वावर, जे सर्वसामान्यांच्या जनतेच्या हृदयात स्थान मिळवून आहे, त्यांच्यावर बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही, तुमची पात्रता नाही. हे दीपक केसरकरांनी जाणून घ्यावं पाहिजे. एक गोष्ट याच्यात महत्वाची आहे, साहेब येतील, साहेब काहीतरी बोलतील, पण ते जनतेच्या हिताचं बोलतील हे आम्हाला ठाऊक आहे. आम्हाला खात्री आहे आमच्या साहेबांवर, जनतेला सुद्धा ठाऊक आहे. ठाकरे कुटुंबीय हे नुसतं टीका काढणारं नेतृत्व नाहीये, तर ते जनतेच्या हिताचे आहेत ते प्रश्न, आणि ते शिवसेनेच्या माध्यमातून मार्गी लावण्याचं काम आजपर्यंत झालेलं आहे. परंतु ह्यांना भीती वाटते, ह्यांचं अपयश कुठंतरी काय म्हणतात ना, ह्यांना धुतील ही भीती कुठंतरी मनात आहे. आणि म्हणून मग काहीतरी पुढ्या सोडायच्या अशा तऱ्हेचं कृत्य करायचं हे काम केसरकर करत आहे. आणि ते आदित्य साहेबांच्या सुद्धा दौऱ्यात केलं, ते आज उद्धव साहेबांच्या सुद्धा दौऱ्यात करत आहे. पण मी आज केसरकरांना आपल्या माध्यमातून सांगतो, जे जनतेच्या हिताचं आहे
तुमचं जे अपयश आहे 100% साहेब बोलणार त्याच्यावरती. तुमच्यात जर धमक होती तुम्ही विकास करून, तर गेल्या 20 महिने झाले मंत्री होऊन कोणता विकास केला त्याच्यावर बोला. ठाकरे कुटुंबियांना, ठाकरे साहेबांना बोलण्यापासून रोखण्याची ताकद आजपर्यंत कोणाची नाहीये. तुमची तर सोडूनच द्या. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं उद्या उद्धव साहेब आहेत, 4 तारीखला आहेत, त्यावेळी 100% या सिंधुदुर्गाच्या विकासावर, या सावंतवाडीच्या विकासावर नक्कीच बोलतील. आणि बोलायलाच पाहिजे ह्या मताचा आहे. कारण केसरकरांनी आजपर्यंत पुढचा प्रश्न म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं 20 महिने झाले मंत्रीपद मिळून तुम्ही मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचा विषय सोडवू शकला नाही, बेरोजगारीचा प्रश्न सोडवू शकला नाही, ना तुमचा बस स्थानकाचा 12 बलुतेदारांचा विषय सोडवू शकला नाही, कुठचा कबलातदारांचा प्रश्न सोडवू शकला नाही तुमच्या, आणि ह्याचा विषय म्हणजे साधा यांच्याकडे मंत्रीपद आहे, मंत्रीपद असलेलं म्हणजे शिक्षण खातं आहे, त्या सुशिक्षित बेरोजगारांचा म्हणजे डीएड बीएडच्या विद्यार्थी म्हणजे बेरोजगारांचा प्रश्न सोडवू शकला नाही. हे तुमचं अपयश आहे ना. आणि त्याच्यावर जर कोणतरी बोलत असेल म्हणून तुम्ही सांगत असाल मी तिकडे जाऊन, हे सोडून द्यावं केसरकर साहेब. शिवसेना, ठाकरे कुटुंबीय एक ताकद आहे, ही जनतेची ताकद आहे. जनता जनतेच्या हिताचे प्रश्न मांडत राहिली आणि जनता नेहमी त्यांच्यासोबत राहिली. आणि केसरकर आज एवढे फसलेले आहेत की केसरकरांना कळून चुकलंय की जनता त्यांच्यासोबत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. काजूवरील आयात शुल्क कमी केल्यामुळे 4 वर्षांपूर्वी प्रति किलो 200 रुपये असणारा काजू बीचा दर 100 ते 80 रुपयांवर आलाय. त्यामुळे कोकणातील काजू उत्पादक अडचणीत आलेत. त्यामुळे शासनानं काजू उत्पादकांना आर्थिक संकटातून सावरण्यासाठी 200 रुपये हमीभाव द्यावा, अन्यथा 26 फेब्रुवारीला आंदोलन करण्यात येईल असा इशारा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू बागायतदारांनी शासनाला दिलाय. या ठिकाणी जर विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर यावेळी चालू असलेला हा हवामानाचा बदल, त्याच्यामुळे आधीच शेतकरी आमचा मेटाकुटी झालेला आहे काजू बागायतदार. त्यात करून जर स्वामीनाथन समितीचं म्हणणं असं आहे की एका शेतकऱ्याला जो खर्च येतो काजू बागायतीला किलोमागे जो खर्च येतो तो विद्यापीठ असं म्हणतं की 129 रुपये हा साधारण एका किलोला खर्च येतो. मग 129 रुपये जर खर्च येत असेल तर त्याच्या 1.5 त्याला हमीभाव मिळाला पाहिजे असं स्वामीनाथन समितीचा अहवाल म्हणतो. मग स्वामीनाथन समितीच्या अहवालाप्रमाणे आमच्या शेतकऱ्यांना किमान 200 रुपये तरी हमीभाव मिळाला पाहिजे, तरच आमचा शेतकरी या संकटातून तरू शकतो. त्याच्यामुळे मला शासनाला विनंती करायची आहे की आपण लवकरात लवकर स्वामीनाथन समितीच्या अहवालाप्रमाणे आमच्या शेतकऱ्याला 200 रुपयाचा हमीभाव काजूचा दिला पाहिजे. आणि तो जर मिळाला नसेल तर आमच्या शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी आम्ही वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरून वेगवेगळी आंदोलन करण्याच्या आम्ही तयारीत आहोत. येत्या 26 फेब्रुवारीला आम्ही या जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन उभं करणार आहोत. जवळजवळ माझी एक 15 एकर जमीन आहे. 15 एकर जमीन जर विचार केला तर माझी आज जवळजवळ 500-550 तर लागतीच काजू कलमं आहेत. जवळजवळ त्याला जर फवारणी तुम्ही म्हटलं किंवा इंधन खर्च म्हटलं, इंजिन वगैरे, कारण सर्व आता अत्याधुनिक सगळे हे झालेलं आहे. त्यामुळे ते सर्व केलं ना तर जवळजवळ खर्च एका कलमाला जवळजवळ 80 ते 100 रुपये एका कलमाला खर्च येतो. मग त्यामध्ये तुमचं रासायनिक आलं, खत आलं, त्याच्यानंतर मग इतर सर्व काही फवारणी वगैरे, मजुरी वगैरे सर्व ते आम्ही स्वतःच करतो. मजूर वापरणं आम्हाला सध्या परवडतच नाही. मग म्हणून कमीत कमी अशी माझी विनंती आहे की 200 रुपये भाव जर मिळाला तर एक 70 ते 80 रुपये शेतकऱ्याला किलो मागे राहू शकतील आणि तो पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षाही काहीतरी लागवड करायला इच्छुक होईल किंवा ते असं होईल. म्हणून माझी एक विनंती आहे सर, मी मुद्दाम सांगतो आणि माझ्या काजूबागेमध्ये तुम्ही निरीक्षण करून बघा सध्याची काय
परिस्थिती आहे ती, म्हणजे तुम्हाला खरं वाटेल की मी बोलतोय ते खरं आहे म्हणून. कारण तुम्ही आता सध्या माझ्याच इथे बागेमध्ये आहात, तुम्ही आला, तुमचे धन्यवाद परत. आणि परत मी तुम्हाला टीव्ही वाल्यांना आणि हा संदेश आहे ना किंवा मी जे बोलतोय ते खरंच सर्व शेतकऱ्यांच्या वतीने बोलतोय मी, आणि हे सर्व शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोचवा ही तुम्हाला विनंती आहे. सरकारला कळकळीची विनंती आहे. माननीय कोण जे असतील मंत्री महोदय जे असतील त्या सर्वांना, इव्हन मोदी साहेबांपर्यंत ही बातमी पोहोचून द्या अशी माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद साहेब. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली तर त्यांच्यासमोर कोणी टिकणार नाही अशी प्रतिक्रिया शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली होती. यावरून आमदार वैभव नाईक यांनी मंत्री दीपक केसरकर यांना टोला लगावलाय. पाहूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रत्नागिरी सुंदर लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर शिंदे गटाचे 2 कॅबिनेट मंत्री आहेत. असं असताना त्यांनीच खरं तर आपला पक्षाचं अस्तित्व नाही त्यांनी मान्य केलं आणि म्हणून नारायण राणेंची उमेदवारी त्यांनी भाजपतर्फे जाहीर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. खरं तर याच केसरकरांनी याआधी सुद्धा आपल्या मुलींना या राणेंच्या दहशतीपासून धोका आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात दहशतीमुळे काम करता येत नाही, ह्यांना राणे पालकमंत्री असताना ह्यांना नियोजनच्या बैठकीतनं बाहेर काढले, हा सगळा इतिहास केसरकर विसरलेत, परंतु जनता विसरली नाही. आणि ह्या दोघांना दोन्ही शिंदे गटाच्या मंत्र्यांना माहिती आहे की आपण गद्दारी केलेली आहे. ती गद्दारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला, रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेला मान्य नाही. आणि याआधी राणेने सुद्धा गद्दारी केली होती. राणेंना गद्दारी केल्यानंतर राणेंना सुद्धा लोकांनी त्यांची जागा दाखवली होती. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचेच उमेदवार विनायक राऊत हे भरघोस मताने निवडून येतील. तुम्ही कुठलाही उमेदवार करा, परंतु आज एकीकडे दहशतीचा मुद्दा करायचा आणि आपली पोळी भाजायची, दुसरीकडे आपली दहशत, आपली राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी दहशत नाही म्हणून सांगायचं. मग याआधी लोकांना फसवलं की काय? खरं तर राणेंची दहशत, सत्तेतली दहशत या ठिकाणी माजवण्याचा त्यांनी प्रयत्न करतायत. त्यामुळे जिल्हावासियांनी ह्यांचा अनुभव घेतलेला आहे आणि आता ज्याप्रमाणे राणेंनी गद्दारी केली होती त्याचप्रमाणे या दोघांनी जी गद्दारी केली त्याची निवडणुकीमध्ये लोक ह्यांना त्याची जागा दाखवतील. आणि खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जिल्ह्यातली जनता किती प्रेम करतं, यांच्यावर लोकांचा विश्वास किती आहे हे मात्र त्यांना कळून चुकलंय. म्हणून ते आपली उद्धवजींनी काय बोलणार त्याच्यापेक्षा तुमच्यावर लोकांचा विश्वास नाही आणि म्हणून तुम्ही भाजपच्या दानवीला तुमचा पक्ष बांधलाय, भाजपचे तुम्ही मिंदे आहात हे आज पुन्हा एकदा तुम्ही सिद्ध केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. वैभववाडी तालुक्यातील आचरणे धनगरवाडीकडे जाण्यासाठी रस्ताच नाहीये. गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रश्न रखडलाय. अखेर येथील ग्रामस्थांनी उपोषणाचा निर्णय घेतलाय. 9 फेब्रुवारीला आचरणे इथं हे उपोषण होणार आहे. याबाबत तहसीलदार यांना ग्रामस्थांनी निवेदन दिलंय. आज आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये येऊन ग्रामस्थ म्हणून आज आम्ही निवेदन दिले उपोषणासाठी. कारण आज कित्येक वर्ष झाली आज दळणवळणाची सोय नाही. आजची धनगरवाडा येथे मेन रस्त्यापासून 5 किलोमीटर अंतर असल्यामुळे त्याच्यामध्ये 3 किलोमीटर डांबरीकरण खडीकरण झालेलं आहे. उर्वरित रस्त्याला आजपर्यंत कुठलाही निधी उपलब्ध करून दिला नाही. आम्ही वेळोवेळी शासनाकडे मागणी तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, सीओ असतील, BDO असतील या सगळ्यांकडे आम्ही मागणी मागूनसुद्धा ग्रामपंचायतसुद्धा आमच्या मागण्या मागूनसुद्धा आजपर्यंत कोणतीही त्या रस्त्याबद्दल मागणी पूर्ण झाली नाही. आलेला फंड कुठे तिथे खर्च करण्यात आलेला नाही. त्यामुळे आज आम्ही उपोषणचा मार्ग अवलंबलेला आहे. 9 तारखेला आम्ही उपोषण करत आहोत. कारण दळणवळणाचे गरोदर महिला असतील, आजारी पेशंट असतील, आम्हाला डोलीच आणावं लागतात अक्षरशः. म्हणजे आज इतिहासामध्ये एवढा वाईट गोष्ट आमची परिस्थिती आहे
ग्रामस्थांची की आज इथं एवढी लोकसंख्या असून सुद्धा आज 200-250 लोकसंख्या असून सुद्धा आज 20 ते 25 घरं तिथे असताना सुद्धा आज 5 किलोमीटर पायपीट करावं लागते आज डोलीतून आजारी माणसांना गरोदर महिलांना शाळकरी मुलांना 5 किलोमीटर चालत पायपीट करावं लागते. तर रस्त्याची कोणतीही सुविधा नाही इथं कोणत्याही प्रकारे. आणि प्रत्येक वेळी शासन दरबारी अजूनसुद्धा त्याचे अर्ज निवेदन आम्ही गेली 5 वर्ष हे करतच आहोत. हे कित्येक वर्षात आम्हाला 150 वर्ष ते झाली वस्तीला ते कोणत्याही मार्गाने आमचा विकास झाला नाही. त्यामुळं शासनाने याची दखल घ्यावी. नंतर आम्ही आमरण उपोषण करतो आहे. आम्ही तिथेच उपोषण करतो. त्याच्यामुळे आमची दखल घेऊन आमचं काम त्यांनी स्वतः पुढे लागून करून द्यावं अशी आमची त्यांना विनंती आहे. यापूर्वी 5 किमी रस्त्यापैकी काही भागाचं डांबरीकरण खडीकरण झालेलं आहे. उर्वरित 2 किमी मार्ग जो राहिला त्याचं कारण काय? त्या संदर्भात तुम्ही शासन दरबारी काही पाठपुरावा केला होता का? प्रत्येक वेळी आम्ही शासन दरबारी करतो. फक्त मला आश्वासनच मिळतं. लोकप्रतिनिधी असतील, आम्ही आमदारांनी स्वतः गेलो आहोत, खासदारांनी पण स्वतः गेलो आहोत. आम्ही करतो हाच विषय आहे. कलेक्टरला आम्ही स्वतः गेलो आहोत. CO असतील या सगळ्या लोकांना आम्ही स्वतः मागण्या मागितल्या. त्यांचे निवेदन त्यांच्या ऑफिसला प्रत्येकाच्या ऑफिसला पोहोचले. आज ते आमचे निवेदन सगळी कचऱ्याच्या डब्यात दिलेले आहेत. तर कोणत्याही प्रकारची कारवाई कोणत्या 2 किलोमीटरवर काही कुठलाही 1 रुपया फंडिंगचा खर्च आलेला नाही. त्यामुळे आज आम्ही आमरण उपोषणचा हा निर्णय अवलंबलेला आहे. 9 तारीखला तुम्ही उपोषण छेडणार आहेत. काय मागणी राहणार आहे आणि त्या संदर्भात कुठलं आश्वासन प्रशासनाकडून पाहिजे आहे? आम्हाला आश्वासन एवढंच पाहिजे की आमचा उर्वरित जो रस्ता आहे तो रस्ता व्हावा आणि रस्त्यासाठी आमची तिथल्या लोकांनी दळणवळणाची जी गैरसोय आहे ती गैरसोय दूर व्हावी ही शासनाला आमची मागणी आहे. सरकारी एवढी आमची मागणी आहे आणि ती पूर्णत्वात झालं पाहिजे. त्यांनी पूर्णत्व आम्हाला करून द्यावं. तो पण आम्ही उपोषण ते सोडणार नाही आहे असं आमचं ठाम ठरलेलं आहे. आजपर्यंत किती वेळ आम्ही आश्वासन दिली, पत्र दिली, आम्हाला सगळी आम्ही घेतली ती, पण तिथं कोणताही उपयोग झालेला आजपर्यंत झाला नाही. तरी कुठलीही गोष्ट तिथं बजावणी केली नाही कामाची. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. शिक्षण मंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असूनही जिल्ह्यात शिक्षण विभागाच्या अनेक तक्रारी आहेत. शिक्षणाचा बोजवारा उडालाय. शिक्षक आणि शिक्षकेतर पदांची अनेक पदं रिक्त आहेत. या साऱ्याचा परिणाम येथील शिक्षणावर होतोय. शिक्षण मंत्री याबाबत गंभीर नाहीत असा थेट आरोप वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी केलाय. काय म्हणालेत रावराणे पाहूया. साहेब, माध्यमिक शिक्षक संघटनेकडून 12 फेब्रुवारीपासून मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यभर या संघटनेच्या मार्फत हा मोर्चा काढण्यात येणार आहे. तुम्ही देखील एक वैभववाडी तालुक्यातील नामांकित शिक्षण संस्था चालवतात. तुम्ही या मोर्चात सहभागी होणार, तुमचे कर्मचारी मोर्चात सहभागी होणार आहात का? याबाबत काय सांगाल? मी आजच या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये वाचलं की महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षकांचा अनेक जिल्ह्यामध्ये बरेच वेळा या ठिकाणी मोर्चा आंदोलन चालू आहे. परंतु आजचे 12 तारीखचं आंदोलन हे राज्यस्तरीय फार मोठं होणार आहे असं आम्हाला सर्व संघटनेच्या लोकांनी सांगितलं. ते आमच्याकडे पण आले होते की शाळा बंद ठेवून बाबा याच्याबद्दल आंदोलन करा. तर या शाळा बंद आंदोलन करण्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे शिक्षण मंत्री आहेत ते या जिल्ह्याचे आहेत आणि बरेच वर्ष या ठिकाणी जिल्ह्यामध्ये किंबहुना महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षकांची शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरतीच झाली नाही, शिपायांची वगैरे. यामध्ये शिक्षण मंत्री जिल्ह्याचा झाल्यानंतर दीपकभाई केसरकर यांना लोकांना वाटलं होतं की हे जिल्ह्यासाठी काहीतरी करतील म्हणून, पण हे अद्यापही जिल्ह्याच्या संदर्भात काही दुर्लक्ष चाललेलं आहे. शिक्षणाच्या बाबतीत सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नुसते बोंबाबोंब आहे. या ठिकाणी कुठल्याच विभागाला शिक्षक नाही आहे. माध्यमिक विभागाला शिक्षकांची भरती नाही. जवळजवळ 2-2 शिक्षक 3-3 वर्ग चालवत आहे आणि ते विषयाचे पण नाही आहे. अशा प्रकारची ही परिस्थिती आहे आणि प्राथमिक शाळांची परिस्थिती बोलण्यासारखी नाही आहे. आता जवळजवळ ही सगळी परिस्थिती शिक्षक नसतानाची जिल्ह्यात असताना 450 शिक्षक जिल्हा परिषदेने सोडले आणि 1200 जागा रिक्त आहेत. त्यामुळे ह्या मुलांना शिकवणार कोण?
आणि भरती नाही आहे. आता भरती सुद्धा नाही आणि घेतलेले आहेत ते कोण रिटायर झालेले शिक्षक. इथे जिल्ह्यामध्ये असंख्य डीएड बीएड करून कोर्स करून झालेली मुलं आहेत, तर त्यांना बाजूला ठेवून यांना घेतलेले आहेत आणि यांना घेतले ते घेतले, पण त्यांना अजिबात पेमेंट पण दिलेलं नाहीये. त्यामुळे शिक्षणाचा म्हणजे ऐशी की तैशी झालेली आहे. आणि आज जवळजवळ परीक्षा तोंडावर आलेल्या आहेत. किमान इकडे 20-25 दिवस फक्त वार्षिक परीक्षेला राहिलेले आहेत. आमच्याकडे 12वी मध्ये जवळजवळ 200 ते 250 मुलं आहेत, 11वी मध्ये आहेत, 10वी मध्ये जवळजवळ 50 मुलं आहेत आणि आमच्या शाळेची संख्या जवळजवळ 2000 पर्यंत आहे. अशा शाळेंना 2001 पासून प्रयोगशाळा सहाय्यक नाहीये. 10वीला नाही, सायन्सला नाही किंवा इतर आमच्या शाळेत जवळजवळ आम्हाला 3 प्रयोगशाळा सहाय्यक लागतात. ह्या संदर्भातल्या आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाला जिल्ह्याच्या अशा वेळोवेळी आम्ही पत्र दिली आहेत. मी स्वतः जिल्हा संघटनेच्या कार्यकारिणी शिक्षण संस्थेच्या जिल्हा कार्यकारिणीवर आहे. तिथे आमच्या दर महिन्यात सभा होतात. त्याच्यानंतर मी तालुका शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. ह्या प्रशाळेचा मी चेअरमन आहे. पण एवढं सगळं असताना जवळजवळ आज एक वजाभर आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. विषयाचे तज्ज्ञ आम्ही भरती म्हणजे तात्पुरते आम्ही घेतलेले आहे. संस्थेकडे 1 रुपया नाही, खडू घ्यायला पैसा नाही, डस्टर घ्यायला नाहीये. ही सगळी दैनंदिनाच्या बाबतीत म्हणजे जर शाळा चालवायची म्हटली दैनंदिनी तर आमच्याकडे किती रुपये लागतात. आज 1 रुपया संस्थेमध्ये कुठल्याच नाही, राज्याच्या कुठल्याही संस्थेकडे नाहीये. आणि प्लेन शिक्षण घेताना काय परिस्थिती निर्माण होते आहे त्या संदर्भात शिक्षण मंत्र्यांनी कोणतीही या जिल्ह्याची काळजी घेतलेली नाही, किंबहुना महाराष्ट्र राज्याची घेतली नाही. त्यांची फक्त भाषणं या पक्षाच्या लेवललाच जास्त ते गुंतलेले आहेत. आज असं झालं आणि उद्या तसं झालं. माझं असं म्हणणं आहे की सिंधुदुर्ग जिल्हा डोंगरी विकास आहे. राणे साहेबांचं जे धोरण होतं की या जिल्ह्याला शिक्षणाला फर्स्ट प्राधान्य द्यायचं, म्हणून राणे साहेबांनी इतके वर्ष हे जिल्हा शिक्षणाच्या बाबतीत चांगला जोपासला होता. दीपकभाई केसरकरांकडनं आम्हाला तीच अपेक्षा होती की जे राणे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून ते शिक्षण विभागाचा कारभार करतील, परंतु तसं काही झालेलं दिसत नाहीये. त्यांची भेट पण मिळत नाहीये. त्यांनी आज शिक्षण मंत्री झाल्यानंतर एकदा सुद्धा आमच्या जिल्ह्याच्या लोकांना म्हणजे प्रत्येक संस्थेच्या लोकांना तुमच्या काय अडचणी आहेत अशी समन्वयाची सभा सुद्धा बोलवलेली नाही. किंवा त्यांना आम्ही जर कुठल्या संस्थेच्या संदर्भात जर निमंत्रण द्यायला गेलो तर ते 9 काय 10 त्यांचे पी आहेत. एका पीएला फोन केला की तो सांगतो मी त्यांच्या सोबत नाही, तुम्ही ह्या नंबरला करा. त्या नंबरला फोन केला की नाही मी जरा दुसरीकडे बाहेर आहे, तुम्ही ह्या नंबरला करा. त्या नंबरला फोन केला की ते सांगतात मी सोबत नाही, दुसरे सोबत आहे, जरा त्यांना फोन करा. असे मी ज्यावेळी त्यांना संपर्कात गेलो तेव्हा जवळजवळ 11 ते 12 लोकांना फोन लावले माझ्या नंबरवर, त्यांच्या नावासहित सगळं आहे, पण ते काय दादच घेत नाही. मी तर 2 शाळेना त्यांच्या स्नेहसंमेलनासाठी त्यांना निमंत्रित केलं, पत्रिकेत नावं पण छापली, परंतु त्या ग्रस्तांपर्यंत त्या पीएने जायला दिलं नाहीये. आईला म्हणजे जसं पंढरपुरात एक म्हण होती ना की विठ्ठलापेक्षा बडव्यांची दादागिरी जास्त, अशा प्रकारचं सुद्धा म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि म्हणून हा डोंगरी जिल्हा आहे, या डोंगरी जिल्ह्यातली मुलं ग्रॅज्युएट व्हायला पाहिजे, मोठमोठे अधिकारी व्हायला पाहिजे, मोठमोठे सगळ्या क्षेत्रात विकसित जिल्हा व्हायला पाहिजे होता. तो जिल्हा मागच्या 25-30 वर्षामध्ये राणे साहेबांनी हा जिल्हा शिक्षणाच्या बाबतीत अतिशय चांगला केला होता आणि नेऊन ठेवला होता. पण या 4-5 वर्षामध्ये हा जिल्हा पूर्ण शिक्षण क्षेत्राच्या बाबतीत मागे आलेला आहे. आम्हाला या जिल्ह्याच्या संदर्भात चिंता वाटते की या जिल्ह्यामध्ये इतर जिल्ह्यांची आणि आमची जर तुलना केली तर आमची मुलं एवढी हुशार असून शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षक अभावी आम्हाला त्याला चांगलं शिक्षण देता येत नाही आहे. कारण त्या योग्यतेचा शिक्षक, त्या सायन्सचा शिक्षक, इंग्रजीचा शिक्षक, गणितचा शिक्षक जर असलंच पाहिजे. त्यामुळे तसं काय होत नाहीये. आणि त्यामुळे हा जो अनिल राणेंनी जो मोर्चाचं आयोजन जे केलेलं आहे त्या मोर्चाला आम्ही पाठिंबा द्यायचं निश्चित केलेलं आहे. यापुढे जर आम्हाला जर या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जर व्यवस्था आणि शिक्षकांची व्यवस्थेच्या भरतीचा मार्ग जर मोकळा करून दिला नाही, आम्ही असं म्हणत नाही की आमची योग्यता असली तरच त्यांनी आम्हाला द्यावं, आम्ही उगाच मागत नाही. आमच्याकडे पटसंख्या आहे,
आमच्याकडे लॅब आहे, आमच्याकडे सगळं असताना सुद्धा जर ते आम्हाला देत नसतील तर ह्या संदर्भात ही चिंतादायक आहे. आणि यापुढे आम्ही कोणत्याही परिस्थितीत हे अनिल राणेचं जे आंदोलन आहे ते या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आता 10-15 वर्ष बिनपगारी लोक काम करतायत. आम्ही संस्था त्यांना 5-10 हजार रुपये देतोय, परंतु त्यांना काय म्हणजे त्याच्यामध्ये ते काय वागणार काय, ते रिटायरमेंटला आले. अशा लोकांना ताबडतोब तातडीनं यांच्या कारवाई करून यांनी त्या प्रयोगशाळेच्या सहाय्यकांना तशी मान्यता दिली पाहिजे, शिपायांना दिली पाहिजे. जिथे शिक्षक नाही ते तातडीने भरलं पाहिजे. पवित्र पोर्टर अमुक तमुक हे सगळं आम्ही ऐकतोय 10 वर्ष, अजून त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई नाही. आणि शिक्षण क्षेत्रासारखं हे अतिशय ज्ञानदायी कार्यक्रम, या ज्ञानदायी कार्यक्रमात जर अशी जर अलगदरीपणा जर झाली तर ह्या जिल्हा यापुढे कोणत्या दिशेने जाणार आहे आणि शिक्षणाच्या संदर्भात काय होणार ही चिंता आता सर्वच लोकांना वाटायला लागलेली आहे. तुमचं या मोर्चाला समर्थन असणार आहे का? तुमचे कर्मचारी किंवा तुमची संस्था या मोर्चात सहभागी होणार आहे का? आणि त्याचा परिणाम येणाऱ्या ज्या 10वी-12वीच्या परीक्षा आहेत त्याच्यावरती काय असणार आहे? आता 10वी आणि 12वीच्या परीक्षेला या मोर्चामुळे फार मोठं नुकसानच होणार आहे संस्थेचं. आणि ह्याला कारणीभूत हे शिक्षण विभाग असणार आहे. कारण आता त्यांना म्हणजे अजून सुद्धा 10-15 वर्ष सुद्धा त्यांना जाग येत नाही आहे. या प्रत्येक शिक्षण विभागाचा शिक्षणाधिकारी किंवा अन्य त्यांचे जे कर्मचारी या शाळेची रोज दैनंदिनी बघतायत की शाळेला कोणत्या शाळेला प्रयोगशाळा सहाय्यक पाहिजे, कोणत्या शाळेला शिपाई पाहिजेत. हे संपूर्ण सगळं अंदागोंदीचा कारभार आहे. आणि त्यामुळे आम्ही जरी त्यांना जाऊ नको म्हणून सांगितलं त्या कर्मचाऱ्यांना, पण त्यांचा पण न्यायविलाज आहे. 10-15 वर्ष आमच्याकडे ते काम करतायत, त्यांना काहीतरी न्याय पाहिजेच आणि त्यामुळे ते जात आहेत. आम्ही जरी अडवण्याचा प्रयत्न जरी केला तरी ते लोक मोर्चात सामील होणार. आणि यांना जोपर्यंत शिक्षण विभागाला दाद घेत नाहीये तोपर्यंत आम्ही अशा पद्धतीचं आंदोलन हे करतच राहणार. जोपर्यंत शिक्षण मंत्री पालकमंत्र्यांना जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत हे असंच महाराष्ट्रभर बहुतेक मला वाटतं लोक करतील आणि मग न्यायविलासाने आम्हाला त्यांना पाठिंबा द्यावा लागेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. देवगड येथील प्रथितयश आंबा बागायतदार संकेत लब्धे यांच्या मुहूर्ताच्या पहिल्या देवगड हापूस आंब्या पेट्या नवी मुंबई वाशी मार्केट इथं पाठवण्यात आल्या. हापूस आंब्याच्या त्यांच्या पहिल्या पेट्या मुंबईला रवाना झाल्या. आता आपण आहोत संकेत लब्धे यांच्या कातवनेश्वर येथे. तर कातवनेश्वर येथे आज संकेत लब्धे यांनी आज मुहूर्ताची आंबापेटे इथे आपल्याला दिसत आहेत. कशा प्रकारे त्या काढून या ठिकाणी आज त्यांची वाशी मार्केटला जे आहेत ते त्या पाठवणार आहेत. ते त्यांच्याकडून जाणून घेऊया की यांनी कशा प्रकारे मेहनत करून हे आता आंबा पावसाच्या दृष्टिकोनातून भरपूर पाऊस त्याच्यातून त्या आंबा पेट्या त्यांनी आज जानेवारीची 29 तारीख असून त्या आज त्यांनी पाठवण्याचा जो प्रयत्न केला आहे कशा प्रकारे त्यांनी केला आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय सांगाल संकेतजी? आज आम्ही 29 जानेवारीला आज मुहूर्त केलेला आहे. हा जो आंबा आलेला आहे मार्केटमध्ये आज आम्ही पाठवतोय. हा साधारण ऑक्टोबरच्या अखेरीस मोहर आलेला होता. त्याच्यानंतर 2 वेळा पाऊस झाला. त्याच्यानंतर त्याच्यावर तुडतुडे, थ्रिप्स याचा मोठा प्रादुर्भाव झालेला. तरी पण आम्ही त्याच्यावर मार्गदर्शक तत्वानुसार ज्या काय फवारण्या होत्या त्या फवारण्या घेतल्या, त्या मोहराचं संरक्षण केलं आणि आज हा आंबा आज मार्केटमध्ये पाठवत आहोत. तरी यासाठी आपण आणखी बागायतदारांना काय सांगाल की बाबा कशा प्रकारे आपण या पावसा पाण्यापासून किंवा बदलत्या हवामानानुसार कशा प्रकारे आपण आंब्याची काळजी घेतली पाहिजे? जसं नवीन संकट येतं तसं ते संकट संधी घेऊन येतं. जी संधी आहे आपल्याला, आपण काहीतरी त्याच्यात वेगळे पण केलं तर आपल्याला त्याचे वेगळे रिझल्ट मिळू शकतील. त्या फवारण्या ज्या आहेत, फवारण्या मार्केटमध्ये जे काय विक्रेते आहेत त्यांच्या नादाला न लागता शेतकऱ्यांनी स्वतः प्रत्येक गोष्टीचं बारकाई निरीक्षण करून स्वतः अभ्यास करून त्याच्यातून काय आपल्याला निष्पत्ती मिळेल त्याच्यावर अभ्यास करून मग
ते वापरात आणलं पाहिजे, तरच शेतकरी पुढे जाणारा. नाहीतर शेतकऱ्याचं उत्पादन आणि जाणारा खर्च याच्यामध्ये गुणोत्तरे उणं येणार आहे, आणि उणं जर आलं तर तो भविष्यात टिकणार नाही. जशी देशावर किंवा घाटावर जशी शेतकऱ्यांची अवस्था झाली आहे तशी अवस्था कोकणात व्हायला फारसा वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आत्ता स्वतःमध्ये बदल करून जे काही नवीन तंत्रज्ञान आहे ते सगळं स्वतः शिकून घेतलं पाहिजे, तरच तुम्ही मार्केटमध्ये टिकाव धरणार आहात. नाहीतर तुमचं उत्पादन आणि तुमचा खर्च हे वजामध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे भविष्यात तुम्ही आर्थिक जो काय उत्कर्ष आहे तो साधताना बरेच प्रश्न निर्माण होणार आहेत. तरी सरकार आपल्या या प्रश्नांना, पावसाळ्यात पाऊस पडतो किंवा या आंब्या सीझनात पाऊस पडतो त्यावेळी सरकार तुम्हाला नुकसान भरपाई असं देतं काय हो? नुकसान भरपाई आता विम्यामार्फतच आहे. विमा जेवढा उतरवलेला असतो तेवढाच मिळतो आहे. त्या व्यतिरिक्त जे काही इतर बाबी घडत आहेत, शासनाने तुडतुडा आणि थ्रिप्सवर त्यांची काहीतरी एक टास्क फोर्स तयार केलेला होता, पण टास्क फोर्सचं काम काय कुठे दिसत नाही आहे. आता ज्यावेळी कोरोना आला तेव्हा शासनाने टास्क फोर्स निर्माण केला आणि कोरोना आटोक्यात आणलेला. मग त्याच पद्धतीने जर हे तुडतुडा आणि थ्रिप्स हे आज नाही आहेत, हे जवळजवळ 10-15 वर्ष आता याचा प्रादुर्भाव आहे. मधल्या काळात तुडतुडा बऱ्यापैकी नियंत्रणात होता, परंतु आता थ्रिप्सचा विषय हा बराच ज्वलंत विषय आहे. त्याच्यावर ना शासनाकडून कुठली कारवाई होत आहे ना विद्यापीठाकडून कुठली कारवाई होत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःचेच प्रश्न आता स्वतःच सोडवले पाहिजे, तरच त्याच्यातून काहीतरी मार्ग निघणार आहे. नाहीतर शेतकरी हा कायमस्वरूपी अडचणीत राहणार आहे. शासन काय त्यांच्या मर्यादेत आहे तेवढंच मदत देणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त शासन काय आपल्याला मदत देऊ शकत नाही. त्याच्यामुळे जे काय करायचं आहे ते आपल्यालाच केलं पाहिजे. नक्कीच. तर हे होते संकेत लब्धे, ज्यांनी आज मुहूर्त केला आहे आंब्यापेठ्यांचा, आणि त्यांना शेतकऱ्यांना एक मोलाचा सल्ला होता की शेतकऱ्यांना पुढच्या हवामानाच्या दृष्टिकोनातून बदल कशा प्रकारे व्हायला पाहिजेत. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. मंत्री केसरकरांना वैभव नाईकांचा टोला. उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याची केसरकरांना भीती, रुपेश रावळांचा टोला. आणि देवगड हापूसच्या पेट्या निघाल्या मुंबईला. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.